जय महाराष्ट्र। मी रमेश गजानन कोरगावकर आपणास विनंती करतो की मांडूप विधानसभा महाविकास आघाडीचा अधिकृत उमेदवार म्हणून मी उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी सोमवार दिनांक 28 ऑक्टोबर रोजी सकाळी 10 वाजता शिवसेना मध्यवर्ती कार्यालय जंगलमंगल रोड भांडूप पश्चिम येथून सुरुवात करण्यात येणार आहे। तरी आपण हजारोच्या संख्येने मित्र परिवारासह मंडळांच्या कार्यकर्त्यांसह सर्वांनी उपस्थित राहावे ही आपणास नम्र विनंती। जय हिंद, जय महाराष्ट्र।
कमी पुढे सरकतोय तसं मला इथे दिसतंय की अशी प्रचंड गर्दी झालेली आहे की वाहतुकीची देखील थोडीफार कोंडी झालेली आहे. आणि कोंडी होण्यामागचं कारण एकच आहे की आपल्या सर्वांच्या लाडक्या नेतृत्वाच्या भांडूपमध्ये शिवसेनेच्या भक्कम पाठीशी राहणारे आमचे आपल्या सर्वांचे आधारस्तंभ आपलं लाडकं नेतृत्व आदरणीय रमेशभाई कोरगावकर आणि पुन्हा एकदा आपण शिवसेनेच्या माध्यमातून महाविकास आघाडीच्या माध्यमातून मशालीचं बटन दाबून येणाऱ्या 20 नोव्हेंबरला मशालीचं बटन दाबून त्यांना अगदी भरघोस मताने प्रचंड मताने विजयी करायचा आहे. आपल्या सर्वांची निशाणी एकच असणार आहे ती म्हणजे मशाल मशाल आणि मशाल. मशालीचं बटन दाबून येत्या 20 नोव्हेंबरला आपण महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार श्री रमेशभाई कोरगावकरांना अत्यंत मताने विजयी करायचा आहे. आपल्यासोबत असणारे इतर आपले घटक पक्ष काँग्रेस पक्ष सन्मान्य सम्राट नेतृत्व म्हणजेच आपला हक्काचा माणूस आदरणीय रमेशभाई कोरगावकर यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आपण सर्वांनी शुभाशुभा द्यायच्या आहेत त्यांना या ठिकाणी त्यांच्यावरती फुलांची वर्षात करावी अशी आपल्याला देखील विनंती करत आहोत. आपल्या सर्वांचा लाडका नेता अरे अपना नेता कैसा हो भाई रमेश भाई जैसा हो जिन्होंने हम सभी को प्यार दिया है. आज की इस दिवाली के पहले दिन आप सभी को प्यार देने के लिए आप सभी की आशा को बढ़ाने के लिए आप सभी का विकास करने के लिए जिन्होंने अपना पहला कदम उठाया है तो हमारे आपके सबके चहेते रमेश भाई इनके लिए आप सभी लोग आशीर्वाद दे. हम आपकी प्रार्थना करते हैं आपको सभी को ये गुजारिश करते हैं. आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करीत आहोत. आपल्या सर्वांचं लाडकं नेतृत्व या भांडूपची शाळा या भांडूपचा मान या भांडूपमध्ये राहत असताना प्रत्येकाला काही ना काही देण्याचं यांनी आश्वासन दिलं आणि ते आश्वासन नित्य नियमाने पूर्ण केलेलं आहे. पण प्रत्येक वेळेला प्रत्येक ठिकाणी जाऊन प्रत्येकाला जातीने जाऊन त्या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे विचारपूस केलेली आहे. उशिरा का होईना परंतु भाईंनी त्या ठिकाणी जाऊन त्यांची समस्या सोडवलेली आहे आणि प्रत्येकावरती प्रेम करणारे आणि विशेष करून मी पुन्हा एकदा सांगेन की साईबाबावरती त्यांची नितांत अशी श्रद्धा आहे. ते आमचे साई भक्त भाई ज्यांनी साईबाबांचं देखील वेळोवेळी दर्शन घेण्यासाठी शिर्डीला जात असतात आणि त्याप्रमाणे या ठिकाणी आपल्या सर्वांना दर्शन देण्यासाठी या ठिकाणी ते आलेले आहेत. आपल्या सर्वांचे शुभाशुभ घेण्यासाठी ते या ठिकाणी आलेले आहेत आणि आजचा दिवस फार महत्वाचा आहे. भांडूपच्या विकासासाठी भांडूपला पुढे घेऊन जाण्यासाठी आजचा दिवस फार महत्वाचा आहे आणि म्हणून ह्या दिवसाचा एक वेगळं महत्व आहे. आपण पुन्हा एकदा या ठिकाणी भाईंना आशीर्वाद देण्यासाठी आलेला आहात. आपल्या सर्वांची उपस्थिती या ठिकाणी लाभले. पुन्हा एकदा आमच्यासाठी शिवसेनेसाठी आणि शिवसेनेच्या भांडूपच्या उपयोगासाठी फार महत्व. शिवाजी तलावाला आपण गेल्या अनेक वर्षापासून पाहतोय की छत्रपती शिवाजी तलाव या तलावाला आपण अनेक वर्षापासून पाहत होतो. तो कुठेतरी थांबला होता कुठेतरी त्याचं व्यवस्थापन थांबलं होतं परंतु भाईंनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये अनेक प्रयत्न करून शेवटी त्यांचं यश त्यांना लाभलेलं आहे आणि आज शिवाजी तलाव छत्रपती शिवाजी महाराजांचा शिवाजी तलाव या ठिकाणी सुंदर अशा पद्धतीने त्यांनी सुशोभीकरण केलेलं आहे. आपण जाता येता आपण जर आपली नजर गेली तर आपल्याला फार सुंदर असं वाटतं. महाराजांच्या त्या ठिकाणी वास आहे असं आपल्याला त्या ठिकाणी जे लाभतं आपल्याला जाणवतं. तो आपला छत्रपती शिवाजी महाराज तलाव त्या ठिकाणी ज्यांनी बांधला आणि त्यांच्या प्रयत्नाने त्यांच्या कल्पक पद्धतीने त्या ठिकाणी बांधला गेला ते आपले आदरणीय रमेशभाई कोरगावकर यांनी या ठिकाणी पुन्हा एकदा दाखवून दिलं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा कधीही कुठेही थांबणार नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा हा आपला किल्ला सर केल्याशिवाय राहणार नाही आणि आपला भगवा या महाराष्ट्रावरती फडकवल्याशिवाय स्वच्छ बसणार नाही. या ठिकाणी लाभतंय ही भाईंसाठी पुन्हा एकदा आनंदाची आणि उत्साहाची आणि तेवढी चैतन्यपूर्णाची गोष्ट आहे आणि आपल्या सर्वांना पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. पुन्हा विनंती आहे की आपण हा जो परिसर आहे त्या परिसरामध्ये थोडीशी जागा कमी आहे आणि मला खात्री आहे की हा परिसर पुन्हा एकदा अतिशय चांगल्या पद्धतीने जर आपल्याला करायचा असेल तर भाईंना आपण पुन्हा सपोर्ट करायचा आहे.
नक्कीच ही उधळण झालेली आहे बाईवरती हा प्रेमाचा वर्षाव झालेला आहे. आपण सर्वजण आनंदित झालेला आहे. बोला शिवाय तलाव छत्रपती शिवाजी महाराज तलावावरती या ठिकाणी आणि या किल्ल्याचं स्वरूप प्राप्त करून गेल्यानंतर जसं काही आपण एका किल्ल्याच्या सोबत आहोत आणि या बाजूमध्ये एका किल्ल्याच्या जवळ आपण आहोत असा आपला आभास होतो. तिथे छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आतमध्ये कुठेतरी आहेत असा आपल्याला आभास होतो. असा हा छत्रपती शिवाजी महाराजांचा तलाव ज्यांनी बांधला, ज्यांच्या कल्पबुद्धीतून बांधला, ज्यांच्या इतर कार्यकर्त्यांच्या माध्यमातून त्यांनी बांधला की छत्रपती शिवाजी महाराजांचा तलाव त्यांनी सुंदरसा बांधला. ते आमचे आपल्या सर्वांचे लाडकं नेतृत्व आदरणीय रमेशभाई खोरगावकर यांना पुन्हा एकदा आपण सर्वांनी शुभेच्छा देऊया आणि ही रॅली अशीच पुढे सरकत राहिली पाहिजे. आपल्या सर्वांचं आशीर्वाद पुन्हा एकदा आमच्या भाईंना मिळाले पाहिजेत म्हणून आपल्या सर्वांना हीच प्रार्थना असणार आहे की आपण सेंजियस हायस्कूल कांजूरमार्ग घेतोय आपण अशाच पद्धतीने निरंतर चालत राहायचं आहे आणि तिथे जाऊन भाईंना आपले शुभाशीर्वाद द्यायचे. आपल्या सर्वांची उपस्थिती आम्हाला पुन्हा एकदा अत्यंत प्रार्थनीय आहे. अरे आमदार नगरसेवक म्हणून त्यांनी अनेक वर्षापासून अनेक पदं भूषवलेली आहेत. कोणत्या ना कोणत्या पद्धतीने भाईला शुभेच्छा देत आहेत, हातवेळे करत आहेत, काही जण देत आहेत, काही जण फळांची वर्षात करत आहेत, काही जण फटाके वाजवत आहेत. आणि भाईंचा जनसंपर्क एवढा आहे की भाईने प्रत्येकाला काही ना काही दिलेलं आहे. पुन्हा पुन्हा तेच ते वारंवार सांगतोय की भाईंना प्रत्येकाला काहीतरी दिलेलं आहे आणि उशिरा का होईना कुठेतरी उशीर होत असेल परंतु अगदी प्रामाणिकपणे त्या ठिकाणी अखंड असा आपला हा भारत देश आणि या भारत देशामध्ये महाराष्ट्र एक सुजलाम सुफलाम असं राज्य. या राज्यामध्ये नदी नाले डोंगरदऱ्या आणि झाडे झुडपे आणि समुद्र किनारा लाभलेला आहे. आणि या महाराष्ट्राची ओळख जर सांगायची गेली तर छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्य असलेला आणि छत्रपती शिवाजी महाराजांची शौर्यगाथा असलेला आपला महाराष्ट्र राज्य आणि या पक्षाची ओळख असलेला राज्य म्हणजेच शिवसेना पक्ष. त्याचबरोबर भारतीय संपूर्ण जे मावळे या ठिकाणी जमलेले आहेत त्या मावळ्यांच्या प्रमाणे आपण देखील या ठिकाणी भाईंना आपला शुभेच्छा ठेवण्यासाठी आलेला आहात. त्याबद्दल पुन्हा एकदा पासून राहतात आणि एक सांगायला अतिशय आनंद वाटतो की कोणताही पक्ष असेल कोणताही काही असेल परंतु आपल्या माणसाबरोबर किंवा आपल्या हक्काच्या माणसाबरोबर आपण नेहमीच त्याच्या पाठीशी राहिलो ही फार असताना जनसामान्यांपर्यंत त्याची नाळ पोचलेली आहे. जनसामान्यांपर्यंत पोचलेला आणि त्यांच्या समस्या जाणून घेणारा आणि त्या समस्याचं निवारण करणारा आपला सुखकर्ता, आपल्या सर्वांना सुख देणारा आपला सुखकर्ता म्हणजेच आपल्या भाजपचं नेतृत्व आदरणीय युवप्रमुख आमदार नगरसेवक श्री रमेशभाई खोरगावकर यांना पुन्हा एकदा आपण विधानसभेला पाठवणार आहोत. आपल्या सर्वांच्या शुभेच्छा देऊन आपल्या सर्वांच्या शुभेच्छा घेऊन ते पुन्हा एकदा या भाजपमधून या विधानसभेवर जाऊन आपल्या शिवसेनेचा भगवा अगदी मानाने आणि प्रौढाने फडकवणार आहेत. आपल्या सर्वांचं या ठिकाणी पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करीत आहोत. हार्दिक स्वागत.
भजन सांस्कृतिक मंडळानंतर जर कुठली मोठी गर्दी दिसत असेल तर या भाईंच्या या सोहळ्यामध्ये किंवा भाईंच्या या फॉर्ममध्ये या ठिकाणी भाईंचं आगमन झालंय. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे शुभाशुभ देण्यासाठी आज आणि भाईंना आज असे घरीवरून आलेला आहे आणि आपल्या सर्वांचे लहान मोठ्यांचे थोरांचे आशीर्वाद भाईंना मिळतात. भाईंसाठी आनंदाची गोष्ट आहे आणि भाईंनी पुन्हा आम्ही ज्या पद्धतीने दुसऱ्या पक्षामध्ये राहत असल्याप्रमाणे आणि पाहिल्याप्रमाणे सांगू इच्छितो की जेव्हा पावसाळा महिना सुरू होतो तेव्हा भाई छत्रपती पावसाळा सुरू होतो तेव्हा भाई छत्र्यांचं वाटप करत असतात. त्यानंतर पावसाळा महिना झाला की त्यानंतर दसऱ्याचा सीझन येतो. त्या दसऱ्याच्या निमित्ताने प्रत्येकाला थोडं पूजा वाटप या ठिकाणी भाईंच्याकडे भाईंच्याकडून दिलं जातं. आमचे मांडू कांजूर मंडप डेकोरेटचे सन्माननीय सेक्रेटरी सुनील छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र. त्या महाराष्ट्राची ओळख म्हणजे आपल्या सर्वांचा आवडता रंग, आपल्या सर्वांना नेहमीच आपल्या सर्वांना मानाने वाढवणारा, आपल्या सर्वांनी मान देणारा आपला भगवा रंग. आणि या भगवा रंगाबरोबरच या रंगाने खऱ्या अर्थाने त्या भांडूपमध्ये नव्हे तर मी भांडूपमध्ये काही फक्त नुसतं बोलत नाही परंतु पूर्ण भारतामध्ये त्यांनी भारताची राज्यघटना लिहिली. तो आपल्या सर्वांना आवडणारे आपल्या भारतीय राज्यघटनेची शिल्पकार परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या देखील या आपल्या महाविकास अंधारात कुठल्याही घोडीमध्ये गेल्यानंतर किंवा कोणताही आपल्याला क्रांतिकारी असा निर्णय घ्यायचा असेल, कोणती क्रांती करायची असेल तर आपण नक्कीच मशाल पेटवतो आणि त्याची सुरुवात करतो. त्या पद्धतीने या ठिकाणी मशाल बनवून पुन्हा आपल्या सर्वांची अनुमती घेऊन आपल्या सर्वांच्या सुरुवात सभी की निशानी मशाल मशाल मशाल. आज सभी की निशानी मशाल मशाल. या ठिकाणी आपल्या सर्वांच्या पाठीशी नेहमी खंबीरपणे उभे राहणारे आपल्या सर्वांचा हक्काचा माणूस आणि या भाजपमध्ये कधीही शिवसेनेला
आप सभी का आशीर्वाद लेकर विधानसभा जाने वाले हैं। तर पुन्हा एकदा असतील, परंतु त्यांची एकदा गाडी सुरू झाली त्याची नॉनस्टॉप संध्याकाळ रात्रीपर्यंत अपरात्रीपर्यंत त्या गाडीला त्यांनी कधीही ब्रेक दिलेला नाही. असे आमचे भाई जे नेहमीच क्रियाशील असतात, सतत क्रियाशील असणारे आणि सतत क्रियाशील राहून तेवढी जरूर सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती, गाडी कशाला थांबवली आहे वाढलेली आहे, पुन्हा पुन्हा सांगतोय. शिवसेना पक्ष, या पक्षामध्ये न कोणी हिंदू आहे न कोणी मुसलमान आहे, प्रत्येकाला प्रेमाने वागवणारा, प्रत्येकाला आदराने आणि सन्मानाने आदरातिथ्य करणारा असा पक्ष, प्रेमाची पोचपावती देणारा पक्ष, त्या पक्षाने कार्यकर्ते घडवले, ज्या पक्षाने असा पक्ष आम्ही जनसामान्यांपासून प्रत्येकाला जरा पुढे पुढे सरकायचं, जरा पटकन पटकन पुढे सरकायचं.
दाबून आपली निश्चय असणार आहे मशाल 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 20 नोव्हेंबर फक्त आणि फक्त मशाल. आपल्याला फक्त आणि फक्त मशालीचं बटन दाबून येणाऱ्या 20 तारखेला 20 नोव्हेंबरला रमेश भाई यांना भरघोस मताने जिंकून द्यायचं आहे, सोडून द्यायचं आहे. एक कुटुंब, त्या कुटुंबाने प्रत्येकाला एकत्रित केलं. त्या कुटुंबाने आपल्या सर्वांना भाडूपचं लाडकं नेतृत्व, खंबीर नेतृत्व, भाडूपच्या विकासाच्या दिशेने कैसा हो रमेश भाई बोरगावकर, भाडू की शान, भाडू का मान. जात आहे आणि आपल्या सर्वांना हीच विनंती आहे, येणाऱ्या 20 तारखेला आपण सर्वांनी मशालीचं बटन दाबून त्यांना भरघोस मताने प्रचंड मताने विजयी करायचा आहे. आपली निशाणी मशाल मशाल आणि मशाल. तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूची जी बेल आयकॉन असेल तिला नक्कीच दाबा. आपले नवीन व्हिडिओ बघायला मिळेल. थँक्यू.